Standard third Get Smart book, Little Bird Sees questions and answers. We are going to see how to tick the correct option. First one, a little bird eats a, there are three options: strawberry, tasty berry और स्मॉल फ्रूट. लिटिल बर्ड जो आहे ना, छोटासा जो बर्ड आहे तो काय खातोय असं फिल इन द ब्लँक्स आपल्याला करायचे, लिहायचे. राईट ऑप्शन, अ लिटिल बर्ड इट्स अ टेस्टी बेरी. बी ऑप्शन, टेस्टी बेरी. व्हॉट कॅन यू सी ऑन द ट्री. आपण ट्रीवरती काय बघतो? रबर, रॅपिड्स और कॅटरपिलर्स विथ tiny legs, right? So there are three options in the poem. What is there? Poem मध्ये काय दिलं आन्सर? तर caterpillars with tiny legs is the right option. The tree has fruit which is tasty, which is juicy, some big or some small. Means there are three options. What is right one? Which is tasty. The tree has fruit which is tasty. So this right option is, we have to write here, which is tasty. Which is tasty. A little dash is born. What is born? Fruit, plant or baby? So right option is plant. A little plant is born. कुणाचा जन्म झाला आहे? एका नवीन प्लांटचा जन्म झालेला आहे, छोट्याशा नवीन प्लांटचा. प्लांट. द डॅश आर क्रॉलिंग. कोण क्रॉलिंग करत आहे झाडावरती? स्पायडर्स, वर्म्स का ॲन्ड्स? सो राईट ऑप्शन इज, राईट आन्सर इज ॲन्ड्स. The ants are crawling. We are going to see now, match the following. So easy questions I am taking now. Match the following things: insects and animals with the words used for each of them in the poem. One has been done for you. एक आपल्याला करून दाखवलं आहे, ants crawling. आता याच्यात काय नावं दिली आहेत? थिंग्स, वस्तूंची. कुठल्या? इन्सेक्टची नावं दिली आहेत आणि ॲनिमलची नावं दिली आहेत या साईडला. तर आपल्याला ती मॅच करायची आहेत. ॲन्ड्स क्रॉलिंग. सेकंड वन इज स्पायडर्स. स्पायडर काय करतो? स्पायडर वेब तयार करतो. इथं पोएममध्ये दाखवलं वेब, राईट? स्पायडर्स वेब्स. थर्ड वन इज कॅटरपिलर्स. सो कॅटरपिलर्स हॅव टॅनी लेग्स, राईट? In the poem there is word what? tiny legs. Plant, plantचं काय होणार आहे? a little one. So like this. Caterpillars, tiny legs. Plant, ए लिटिल वन. छोटंसं झाड तयार होतात ना, सी दीज आर स्मॉल प्लांट्स. छोटे छोटे झाड आहेत ही, हे त्याचा जन्म झाला आहे छोट्या झाडांचा. सो प्लांट, अ लिटिल वन. ट्री, लॉंग ब्रांचेस. ट्रीला कसे आहेत? लांब लांब ब्रांचेस आहेत, फांद्या आहेत. लीव्स कसे आहेत? ग्रीन. हे बघा, लॉंग ब्रांचेस, लांबड्या फांद्या आहेत एकदम. आणि लीव्स कसे आहेत? ग्रीन कलरमध्ये आहेत. सो वी हॅव टू मॅच लीव्स विथ ग्रीन. नाव ब्रांचेस, स्ट्रॉंग. ब्रांचेस कसे आहेत? दे आर स्ट्रॉंग. सो स्ट्रॉंग ब्रांचेस.